कवितेचं नाव असा गोडो राक्षस. ह्यो दशावतारातलो गोडो राक्षस असा, ह्यो गोडो असा, कारण खरे राक्षस वेगळेच असत. कवितेचं नाव असा गोडो राक्षस. मी आपलो साधो गोडो राक्षस असय, मी आपलो साधो गोडो राक्षस असय, माझा या खडबडीत रूप घेऊन मी आपलो देवाधिकांबरोबर राजा महाराजांबरोबर लढतय. माझा हसा करून घेतय सरळ साधी लढाई करून, माझा हसा करून घेतय सरळ साधी लढाई करून, मार खातय सपाटून बऱ्याच टायमाक, निम्म्या टायमाक तरी मरतय गंजकी तलवार हातीत घेऊन, निम्म्या टायमाक तरी मरतय गंजकी तलवार हातीत घेऊन, भायलो जातय त्यांच्या जगातसून, भायलो जातय त्यांच्या जगातसून. मी आपलो साधो गोडो राक्षस असय, बिना कपटाची लढाई करणारो. मी या चपातीक लावून कधी भूखंड नाही खाऊक, मी या चपातीक लावून कधी भूखंड खाऊक नाही. मी पैसे खाणय नाही अन्नच खातय, मी नाही कुणाक गंडवूक, मी नाही कुणाक लुबाडूक आयुष्यातून उठवूक, मी नाही कुणाक गंडवूक, मी नाही कुणाक लुबाडूक आयुष्यातून उठवूक. काळो पैसो काळो काय गोरो असता तो मी कधी बघूक नाही, काळो पैसो काळो काय गोरो असता तो मी कधी बघूक नाही. टाळूवरचा लोणी मी कधी खाऊक नाही, हाव नसलेलो खाव खाव नसलेलो. अरे झाडाचा ओगीचंच एक पान सुद्धा न ओरबडणारो, अरे झाडाचा साधा एक पान सुद्धा न ओरबडणारो मी एक गोडो राक्षस असय. मी असुर असलय तरी अजून भेसूर नाही जाऊ गावकऱ्यानू, मी असुर असलय तरी अजून भेसूर नाही जाऊ गावकऱ्यानू. अरे पानाक साधो चुनो सुद्धा घाबरत घाबरत लावणारो मी एक गोडो राक्षस असय, मी असय एक गोडो राक्षस. ही हा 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 हा. धन्यवाद.